मित्रहो, क्लॉजेसच्या सिरीजमधील हा 6वा व्हिडिओ. या सिरीजमध्ये आपण क्लॉजेसचा संपूर्ण अभ्यास करत आहोत. या पाठामध्ये आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स कसे असते हे समजून घेणार आहोत. मित्रहो, या पाठामध्ये तुम्हाला 6 गोष्टी शिकायला मिळणार आहेत. सर्वप्रथम तुम्हाला कॉम्प्लेक्स सेंटेन्स कसे तयार होते हे येथे कळेल. त्याचबरोबर कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करणारे क्लॉजेस कोणकोणते आहेत हे कळतील. त्याचबरोबर सबऑर्डिनेट क्लॉज तयार करणारे कंजंक्शन कोणते आहेत हे कळतील. त्याचबरोबर कंपाऊंड सेंटेन्सपासून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तुम्हाला तयार करता येईल. त्याचबरोबर सिंपल सेंटेन्सपासून तुम्हाला कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करता येईल आणि दिलेल्या 2 वाक्यांपासून देखील तुम्हाला कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करता येईल. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्रहो, नमस्कार. मी डॉक्टर नारायण बिडवे. सर्वप्रथम आपण पाहूया कॉम्प्लेक्स सेंटेन्स कसे तयार होते. मित्रो, कॉम्प्लेक्स सेंटेन्समध्ये एक स्वावलंबी म्हणजे स्वतंत्र उपवाक्य असते, त्याला आपण म्हणतो मेन क्लॉज, आणि एक किंवा जास्त परावलंबी उपवाक्य असतात, याला आपण म्हणतो सब क्लॉज किंवा सबऑर्डिनेट क्लॉज. चला हे आपण एका वाक्याच्या माध्यमातून समजून घेऊयात. आय हेल्प रवी बिकॉज रवी हेल्प्ड मी. हे एक वाक्य आहे. तर या वाक्यामध्ये आय हेल्प्ड रवी हा एक भाग आहे आणि बिकॉज रवी हेल्प्ड मी हा दुसरा भाग आहे. या पहिल्या भागाला आपण म्हणतो मेन क्लॉज आणि या दुसऱ्या भागाला आपण म्हणतो सबऑर्डिनेट क्लॉज. याला मेन क्लॉज का म्हणतो? कारण आय हेल्प्ड रवी याचा अर्थ परिपूर्ण आहे, याला अर्थासाठी दुसरे घटक ॲड करण्याची गरज नाही, म्हणून हा आहे मेन क्लॉज. आणि याला सबऑर्डिनेट क्लॉज का म्हणतो? कारण याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आय हेल्प रवी या मेन क्लॉजवर याला अवलंबून राहावं लागतं. कारण बिकॉज रवी हेल्पड मी, कारण रवीने मला मदत केली, याने काही अर्थ पूर्ण होत नाही. अशा प्रकारे एका वाक्याचे जेव्हा अशा प्रकारे हे 2 वाक्य असतात, दुसरं उपवाक्य हे मुख्य उपवाक्याला सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने जोडलेलं असतं. बिकॉज हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे. जेव्हा असे 2 उपवाक्य असतात आणि त्यापैकी दुसरं उपवाक्य सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने मेन क्लॉजला किंवा मुख्य उपवाक्याला जोडलेलं असतं, त्यावेळी अशा प्रकारचं हे वाक्य कॉम्प्लेक्स सेंटेन्स असतं. आता कॉम्प्लेक्स सेंटेन्स आणि कंपाऊंड सेंटेन्समधील फरक आपण समजून घेऊयात. पहा मित्रो, या ठिकाणी कंपाऊंड सेंटेन्सची रचना आपण घेतलेली आहे. ही रिच्ड देअर अँड रेस्क्यूड द पपी. या ठिकाणी 2 उपवाक्य आहेत आणि या 2 उपवाक्यांना अँड या कोऑर्डिनेटिंग कंजंक्शनने जोडलेलं आहे. यांना कोऑर्डिनेट क्लॉजेस आपण म्हणतो. हे दोन्हीही मेन क्लॉज आहेत कारण याचा अर्थ परिपूर्ण आहे. पहा, ही रिच्ड देअर याचा अर्थ परिपूर्ण आहे आणि ही रेस्क्यूड द पपी याचा अर्थ देखील परिपूर्ण आहे, परंतु ते जोडलेले असल्यामुळे त्यांना कोऑर्डिनेट क्लॉजेस म्हणतात आणि अशा शब्दांनी त्यांना जोडल्यानंतर या शब्दांना म्हणतात कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन. अशा प्रकारचा कॉम्प्लेक्स सेंटेन्स आणि कंपाऊंड सेंटेन्समध्ये फरक आहे. आता आपल्याला कॉम्प्लेक्स सेंटेन्स ज्या क्लॉजेसने तयार होते ते क्लॉजेस पाहायचे आहेत. एकूण 3 प्रकारच्या क्लॉजेसने कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार होतात. त्यापैकी पहिला क्लॉजचा प्रकार आहे रिलेटिव्ह क्लॉजेस. या ठिकाणी रिलेटिव्ह प्रोनाउन आणि त्यांचे अर्थ दिलेले आहेत. हुचा अर्थ आहे जो, जी, जे, ज्या. हुमचा अर्थ आहे ज्याला, जिला, ज्यांना. हुचा अर्थ आहे ज्याचा, जिचा, ज्याचे. विचचा जो, जी, जे. दॅटचा अर्थ देखील जो, जी, जे असाच आहे आणि वाटचा अर्थ आहे ते, जे. मित्रो, याचा सविस्तर अभ्यास आपण रिलेटिव्ह क्लॉजेसच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, म्हणून या ठिकाणी एकच उदाहरण आपण घेणार आहोत. पहा, हुचं उदाहरण आपण घेतलेलं आहे. द मॅन हू इज सिंगिंग इज माय फ्रेंड. या ठिकाणी हू इज सिंगिंग हा रिलेटिव्ह क्लॉज आहे आणि अशा प्रकारे तो कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतो. तर दुसरं वाक्य पहा, द मॅन हुम आय हेल्प्ड यस्टरडे इज माय फ्रेंड. या ठिकाणी हुम आय हेल्प्ड यस्टरडे हा रिलेटिव्ह क्लॉज आहे. हुमने हा सुरू होतो आणि या मॅनचं वर्णन करतो. आय कॅन सी द बॉय हुज बाईक वॉज स्टोलन. या ठिकाणी हुजने सुरू होणारा हा रिलेटिव्ह क्लॉज द बॉय याचं वर्णन करतो व त्याला जोडलेला आहे. पुढचं वाक्य पहा, वेअर इज द बुक विच आय गेव यू यस्टरडे. या ठिकाणी विच आय गेव यू यस्टरडे हा रिलेटिव्ह क्लॉज द बुक या वाक्याला जोडलेला आहे
आणि अशा प्रकारे कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार झालेला आहे. पुढील वाक्य पहा, आय हॅव टोल्ड यू ऑल दॅट आय लाईक. या ठिकाणी दॅट आय लाईक हा रिलेटिव्ह क्लॉज दॅटने सुरू होऊन ऑल या शब्दाचं वर्णन करतो. पुढील वाक्य पहा, आय हॅव टोल्ड यू व्हॉट आय लाईक. या ठिकाणी व्हॉटने सुरू होणारा हा रिलेटिव्ह क्लॉज आय हॅव टोल्ड यू या उपवाक्याला जोडून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार झालेला आहे. चला आता आपण काही रिलेटिव्ह ॲडव्हर्ब्स आहेत ज्यांनी रिलेटिव्ह क्लॉजेस तयार होतात ते पाहूयात. व्हेअर म्हणजे जेथे. दिस इज द प्लेस व्हेअर यू विल लर्न इंग्लिश. व्हेअरने सुरू झाला रिलेटिव्ह क्लॉज. दिस इज द टाईम व्हेन यू मस्ट लर्न इंग्लिश. आणि दिस इज द रिझन वाय यू आर हिअर. अशा प्रकारे वेअर, व्हेन, वायने सुरू होणारे हे रिलेटिव्ह क्लॉजेस अगोदरच्या उपवाक्याला जोडून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार झालेला आहे. मित्रहो, हे आपण गतीने पाहिलेलं आहे कारण रिलेटिव्ह क्लॉजेसच्या या व्हिडिओमध्ये याचा सविस्तर अभ्यास आपण केलेला आहे. आता आपण क्लॉजचा दुसरा प्रकार जो कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतो तो पाहूया. तो प्रकार आहे नाऊन क्लॉजेस. नाऊन क्लॉजेससुद्धा डॅट क्लॉजेस, डब्ल्यूएच इंटरोगेटिव्ह क्लॉजेस आणि यस नो इंटरोगेटिव्ह क्लॉजेस असे 3 प्रकार आहेत. दॅट क्लॉजेस हे दॅट शब्दाने सुरू होतात. याचं उदाहरण पहा, दॅट शी स्टील अलाइव्ह इज अ कन्सोलेशन. या ठिकाणी दॅट शी इज अलाइव्ह हा नाऊन क्लॉज आहे. नाऊन क्लॉज म्हणजे एक प्रकारचं नाऊन असतं, सब्जेक्ट म्हणून काम करतो. डब्ल्यूएच इंटरोगेटिव्ह क्लॉज हा डब्ल्यूएच शब्दाने सुरू होतो. हाऊ द बुक विल सेल हा क्लॉज डब्ल्यूएच शब्दाने सुरू झालेला आहे. डिपेंड्स ऑन इट्स ऑथर अशा प्रकारे सब्जेक्ट म्हणून हा या वाक्याचं काम करतो. व्हाय शी वॉज क्राईंग वॉज अ मिस्ट्री. या ठिकाणी व्हायने सुरू होणारा हा नाऊन क्लॉज वाक्याचा सब्जेक्ट म्हणून आलेला आहे. आणि अशा प्रकारे सब्जेक्ट, व्हर्ब आणि कॉम्प्लिमेंट अशा प्रकारचे 3 घटक तयार झालेले आहेत. या ठिकाणी देखील व्हर्ब आहे म्हणून हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. आय आस्क्ड हिम व्हेन ही वुड गो टू द ऑफिस. या ठिकाणी हा क्लॉज व्हेनने सुरू झालेला आहे. यस नो इंटरोगेटिव्ह क्लॉज हा इफ आणि वेदरने सुरू होतो. याची उदाहरणे पहा, आय वंडर इफ रिया हॅज पोस्टेड द लेटर. वेदर ही विल कम ऑर नॉट डझंट कन्सर्न मी. अशा प्रकारे इफ आणि वेदरने सुरू होणारे हे यस नो इंटरोगेटिव्ह क्लॉजेस कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतात. अशा प्रकारे नाऊन क्लॉजेस देखील कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतात. मित्रो, नाऊन क्लॉजेसचा सविस्तर अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे म्हणून या ठिकाणी आपण डिटेलमध्ये माहिती घेतलेली नाही. आता कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करणारा क्लॉजचा तिसरा प्रकार आहे ॲडव्हर्ब क्लॉजेस. मित्रो, ॲडव्हर्ब क्लॉजेस या शब्दांनी सुरू होतात आणि अशा प्रकारचे 9 प्रकारचे ॲडव्हर्ब क्लॉजेस आहेत. या ठिकाणी आपण थोडेच उदाहरणं घेणार आहोत कारण याचा सविस्तर अभ्यास आपण पुढे ॲडव्हर्ब क्लॉजेसच्या व्हिडिओमध्ये केलेलाच आहे. पहा, पहिलं टाईम क्लॉजचं उदाहरण आपण घेतलेलं आहे. टेल मी व्हेन ही कम्स. आता या ठिकाणी व्हेन ही कम्स हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ टाईम आहे. व्हेन या शब्दाने सुरू झालेला आहे. ही बिहेव्ज ॲज इफ ही इज अ किंग. या ठिकाणी ॲज इफ या शब्दाने सुरू होणारा हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर आहे. तर ही इज सो काइंड दॅट एव्हरी वन ऑनर्स हिम. या ठिकाणी सो आणि दॅट या शब्दांनी सुरू होणारा हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट आहे. हे तिन्ही क्लॉज कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतात. ही विल रीच देअर इफ ही कॅचेस द फर्स्ट ट्रेन. या ठिकाणी ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कंडिशन आहे. हा इफ किंवा अनलेसने सुरू होतो आणि अशा प्रकारे कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करतो. या वाक्यांना आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स म्हणतो कारण मित्रो हे सगळेच्या सगळे सबऑर्डिनेट क्लॉजेस आहेत आणि हे मेन क्लॉजला जोडण्यात आलेले असतात. ही विल रीच देअर हा या ठिकाणी मेन क्लॉज आहे आणि या सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने हा मेन क्लॉज याला जोडण्यात आलेला आहे. इथे देखील व्हर्ब आहे आणि इथे देखील व्हर्ब आहे म्हणून हे कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे. 2 फायनाईट व्हर्ब्स या ठिकाणी आहेत. मित्रो, ॲडव्हर्ब क्लॉजेस आपण शॉर्टमध्येच घेतलेले आहेत कारण ॲडव्हर्ब क्लॉजेसच्या या व्हिडिओमध्ये यांचा सविस्तर अभ्यास करण्यात आलेला आहे म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आता आपण जर कंपाऊंड सेंटेन्समध्ये विशिष्ट कंजंक्शन आलं तर कॉम्प्लेक्स करत असताना कोणत्या प्रकारचं कंजंक्शन वापरायचं
हे पाहणार आहोत. काही सारखे कंजंक्शन आहेत ते पहा. आधिक्यदर्शक म्हणजे एका दुसऱ्याची भर घातल्यानंतर कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे अँड, तर सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन व्हेन किंवा ॲज त्यासाठी वापरण्यात येतं. विरोधदर्शक कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे बट येट स्टील. सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे दो अल्दो, म्हणजे वाक्यात दो अल्दो आलं तर कॉम्प्लेक्स सेंटेन्स असेल. हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स आहेत. त्याच्या बदल्यात त्याच अर्थाचे आपल्याला कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन वापरून कंपाऊंड सेंटेन्स तयार करता येईल. अटदर्शक कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे ऑर, नाहीतर असा अर्थ याचा होतो. तर सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे इफ आणि अनलेस. अनलेसचा अर्थ देखील नाहीतर होतो. इफचा अर्थ जर होतो, अनलेसचा जर नाही असा होतो. कारणदर्शक कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे सो, तर सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे बिकॉज. जर वाक्यात सो आलं तर ते कंपाऊंड सेंटेन्स असेल, बिकॉज आलं तर कॉम्प्लेक्स सेंटेन्स असेल. मित्रो, हे आपण घाईने घेतलं आहे कारण याचा सविस्तर अभ्यास कंपाऊंड सेंटेन्स कसे असते या व्हिडिओमध्ये आपण केलेलाच आहे. तर आता कंपाऊंड सेंटेन्सपासून आपण काही कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करूया. आय टूक इट स्ट्रेट अवे अँड शोवेड इट टू जॉन अँगस. आता या ठिकाणी अँडने जोडलेलं हे कंपाऊंड सेंटेन्स आहे. त्याचं कॉम्प्लेक्स कसं होईल? आय टूक इट स्ट्रेट अवे सो दॅट, या ठिकाणी हा क्लॉज ऑफ रिझल्ट आहे म्हणून सो दॅट आय कुड शो इट टू जॉन अँगस. सो दॅट वापरून आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स केलं आहे. आय वेंट अपस्टेअर्स अँड बिगॅन टू गेट इट डाऊन. अँड वापरून कंपाऊंड सेंटेन्स आलेलं आहे. एका कृतीनंतर दुसरी कृती आणि हे एका कृतीचा परिणाम दुसरी कृती असा आहे. ॲज सून ॲज या ठिकाणी वेळ दर्शवणारं सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आपण वापरलं आहे. ॲज सून ॲज आय वेंट अपस्टेअर्स आय बिगॅन टू गेट इट डाऊन. अँडच्या बदल्यात आपण वापरलं आहे ॲज सून ॲज, म्हणजे एका कृतीनंतर दुसरी कृती. इट वॉज टफ, इट वॉज इंटेलेक्च्युअली सॅटिस्फाईंग. या ठिकाणी इट वॉज टफ असं आलेलं आहे. त्याच्या विरुद्ध परिस्थिती आलेली आहे, कंट्रास्टिंग परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी ऑल्दो वापरून आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार केलेला आहे. इट वॉज टफ, इट वॉज इंटेलेक्च्युअली सॅटिस्फाईंग. वी केम फ्रॉम अ पुअर कंट्री बट वी हॅव फ्रेश फूड. या ठिकाणी विरोधदर्शक घटक आलेले आहेत दोन उपवाक्यामध्ये, म्हणून त्याचं कॉम्प्लेक्स ऑल्दोने होईल. बट आलं तर त्याच्या बदल्यात ऑल्दो. ऑल्दो वी केम फ्रॉम अ पुअर फॅमिली वी हॅव फ्रेश फूड. अशा प्रकारे आपण काही कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार केलेले आहेत. मित्रो, याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ आहे म्हणून या ठिकाणी आपण एक घाईने घेतलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये याची माहिती मिळेल. चला आता आपण सिंपल सेंटेन्सपासून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करूया. सिंपल वाक्यातील इन्फिनिटिव्हज, पार्टिसिपल्स, फ्रेजेस, नाउन्स हे जे असतात याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे? स्वतंत्र उपवाक्य तयार करायची आहेत आणि ती सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने मुख्य उपवाक्याला जोडायची आहेत. मित्रो, सिंपल सेंटेन्सचा सविस्तर अभ्यास क्लॉजेसच्या सिरीजमधील 7व्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. याची उदाहरणे पाहूया. अर्ली रायझर्स हॅव ॲन एज इन लाईफ. या ठिकाणी अर्ली रायझर्स अशी नाऊन फ्रेज आलेली आहे. त्याचं कसं केलेलं आहे आपण? दोज हू राईज अर्ली हा क्लॉज तयार केलेला आहे आणि त्यानंतरचा भाग जशाच्या तसा हॅव ॲन एज इन लाईफ. दुसरं वाक्य पहा. ही वॉज टू डिजेक्टेड टू लिफ्ट हिज हेड. TOO आणि TO या वाक्यात आलेला आहे. त्या बदल्यात सो दॅट वापरून आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार करत आहोत. ही वॉज सो डिजेक्टेड दॅट ही कुड नॉट इवन लिफ्ट हिज हेड. अशा प्रकारे या ठिकाणी आपण सो दॅट वापरून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार केलेला आहे. सनलाईट फ्रॉम द विंडो गिल्डेड हर ब्लॉन्ड हेअर. या वाक्यामध्ये फ्रॉम द विंडो या प्रिपोजिशनल फ्रेजचा आपल्याला क्लॉज तयार करायचा आहे. सनलाईट विच केम फ्रॉम द विंडो असा क्लॉज आपण तयार केलेला आहे आणि बाकीचा भाग जशाचा तसा गिल्डेड हर ब्लॉन्ड हेअर. फ्रॉम नेसेसिटी ही लर्न अकाउंटिंग बेसिक्स. या ठिकाणी फ्रॉम नेसेसिटीपासून आपण सिन्स इट वॉज नेसेसरी हे उपवाक्य किंवा क्लॉज तयार केलेला आहे. बाकीचा भाग जशाच्या तसा ही लर्न अकाउंटिंग बेसिक्स. अशा प्रकारे मित्रो आपण कंपाऊंड सेंटेन्सपासून कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार केलेले आहेत आणि सिंपल सेंटेन्सपासून देखील कॉम्प्लेक्स सेंटेन्स तयार केलेले आहेत. याच्यावर देखील सेपरेट व्हिडिओ तुम्हाला इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सिरीजमध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा.
आता तुमच्यासाठी एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. जॉईन द 2 सेंटेन्सेस इंटू 1 कॉम्प्लेक्स सेंटेन्स. 2 वाक्य दिलेली आहेत आणि एक कॉम्प्लेक्स सेंटेन्स तुम्हाला करायचं आहे आणि हे कंसात दिलेले शब्द त्यासाठी तुम्हाला वापरायचे आहेत. तर मागे जाऊन पुन्हा व्हिडिओ पहा आणि हा शब्द कसा वापरायचा ते पहा आणि याची उत्तरे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रहो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि क्लॉजेसच्या सिरीजमधील हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.